राणे साहेबांचा सुरुवातीचा काळ आठवा. इन्कम टॅक्सला काहीतरी साधे क्लार्क काहीतरी होते, काही ते मला माहित नाही, ते मला माहित नाही. माझ्या नावाखाली काही पण पावत्या पाडून टाका. आता कुत्र्याची नसबंदी, इथं सगळीकडे लॉकडाऊन आणि सुस्त काही कुत्र्याची नसबंदी. काय गोक्षी बिक्षी फिरली का काय यांची कुणाला माहिती. मुख्यमंत्री देखील स्वतः रॅली करतात. रॅली मुख्यमंत्र्यांनी इथपर्यंतची अवस्था आली. अरे मुख्यमंत्र्यांनी जाहीर सभा करायची असते, निघून जायचं असतं. आता तुम्ही आणि रॅली कुठं, जिथं आदल्या दिवशी अजित पवार फिरला तिथंच रॅली यांची. अरे पट्टे काय तुम्ही या शहराकरता दिलं मला सांगा ना. मेट्रोचा प्रकल्प जयंतरावांना विचारा, आम्ही कॅबिनेट मध्ये मंजूर केला आणि त्या मेट्रो प्रकल्पाला सुरुवात केली. आता काही जण म्हणतात की आम्ही दिल्लीला गेलो मेट्रो बघितली म्हणून इथं मेट्रो आणले. अरे शाणे, अरे कुठंतरी खरं बोला. ही जे काही बरं वाईट व्हायचं ते आपल्या इथंच होणार आहे. आपण काही बाहेर जाणार नाही. तुम्ही पुणे जिल्ह्यातले, मी पुणे जिल्ह्यातले. त्याच्यामुळे काहीतरी सांगून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नका. मनोहर जोशींचा सुरुवातीचा काळ आठवा. नारायण राणे साहेबांचा सुरुवातीचा काळ आठवा. इन्कम टॅक्सला काहीतरी साधे क्लार्क काहीतरी होते, काही ते मला माहित नाही, ते मला माहित नाही. माझ्या नावाखाली काही पण पावत्या पाडून टाका. त्या संदर्भामध्ये मला तुम्हाला एक सांगायचंय की ह्या पद्धतीचा यांचा कारभार आणि यांना एवढं मोठं बाळासाहेबांनी केलं. बाळासाहेबांनी त्यांच्या हयातीत बाळासाहेबांचा पुतण्या राज ठाकरे त्यांच्यापासून बाजूला गेले. बाळासाहेबांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं होतं, सांगितलं की नाही. मग हे सगळं करत असताना बाळासाहेबांनी शिवाजी पार्कच्या सभेमध्ये सांगितलं की इथून पुढे शिवसेना प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे हे या संघटनेचं नेतृत्व करतील. सांगितलं की नाही. तिथं आदित्य ठाकरेंना युवा नेतृत्व म्हणून बाळासाहेबांनी दिलं की नाही. ते ज्यांच्या मुलाच्या वडिलांनी शिवसेना काढली, ज्या नातवाच्या आजोबांनी शिवसेना काढली, वाढवली, सर्वदूर पोहोचवली, त्यांचीच कडनं शिवसेना काढून घेतली, चिन्हही काढून घेतले. वार वाद न्याय. आणि काल सचिन भोसले शिवसेना प्रमुख, त्याला मारहाण केली. कुणी केली? जो मोकामधनं बाहेर सुटलाय त्यांनी केली. कुठं कायदा सुव्यवस्था केला? सरकारचं काम नाही पोलीस खातं हाताळायचं. कोयता गँग कुठं आली रे? कोयता गँग या सरकारच्याच काळात कशी काय कोयता गँग आली? या सरकारचा राजकीय हस्तक्षेप आहे आणि त्याच्यामुळे पोलिसांना काम करता येत नाही. आम्ही ज्यावेळेस पोलिसांच्या मध्ये, पोलीस आमच्या हाताखाली काम करायचं, आम्ही सरकारमध्ये असताना आमचा राजकीय हस्तक्षेप नव्हता. मी सांगायचो माझा राष्ट्रवादीचा जरी कार्यकर्ता चुकला आणि कुणाशी सर्वसामान्य माणसाशी त्यांनी चूक केली तर त्याच्यावर कारवाई करा असा सांगणारा मी होतो. हे मात्र नाही, माझा आहे ठेव झाकून, माझा आहे माझा आहे. कुठं माझा आहे माझा आहे, कुठं झाकून कुठं ठेवतोस? लोकांचं वाटोळ करतो तेव्हा तुम्हाला दिसत नाही? हा कुठला कारभार? याचा हिसाब त्यांनी दिला पाहिजे.